इथं जातोय, हे सगळं गोष्टी दिसतात. आता राहिले त्याच्यामध्ये लाईट्स द्यायचे. लाईट्स द्यायचे आहेत तर तिथं पूर्ण होलो पाहिजेत आपल्याला. इथं पूर्ण होलो पाहिजे तर याच्या ग्रुपमध्ये जायचं. इथं ग्रुपमध्ये गेल्याच्या नंतर इथं एक रेक्टँग्युलर घ्यायचा असं. ठीक आहे, रेक्टँग्युलर घ्यायचा आणि रेक्टँग्युलर एकदम कोपऱ्याला पण नकोय, मध्येच घ्यायचा रेक्टँग्युलर आपल्याला असा. आणि याला घेतल्याच्या नंतर इथं क्लिक करायचं आहे, डबल क्लिक हिअर, आणि कंट्रोल होल्ड करून याला काय करायचंय, समोर घ्यायचं. इथं कंट्रोल दाबून सोडायचंय म्हणजे त्याची कॉपी पण झाली पाहिजे तिथं. आणि इथं डिवायडेड बाय काय म्हटलेलं आहे आपण, इथं 2 म्हटलेलं आहे, तर मध्ये सुद्धा आलाय. आणि याला सुद्धा डबल क्लिक करून कंट्रोल दाबून डबल क्लिक, कंट्रोल दाबून डबल क्लिक, आणि याला सुद्धा त्या साईडला घ्यायचा आहे, पण कंट्रोल होल्ड करून सोडायचा इथं आहे का. आणि एंड पॉइंटला किंवा त्याच्या आधी ब्लू कुठल्या ऍक्सिस मध्ये, आपल्या ग्रीन ऍक्सिस मध्ये द्यायचं सोडून. पण का बरं याला ग्रुप मध्येच घेतलं आणि का बरं एवढं घेतलंय ते पहिले पाहूया आपण. सर्वात पहिली ही डिझायनिंग आहे, तर याची एक डिझायनिंग इथं सिलेक्ट केली, कंट्रोल C म्हणून कॉपी मध्ये ठेवली, म्हणजे जिथं कट केल्याच्या नंतर ही लागली पाहिजे. तर सर्वात पहिले इथं प्रेसफुल करूया याला आणि ऑन फेस असं नाव आलं पाहिजे. पहा ऐका, कट होतंय, होलो येतंय आहे. पीओपी मध्ये ह्या टाईपचा होल तुम्हाला इथं दिसला पाहिजे. आपण याच्यामध्ये फक्त होल केले आणि कॉपी केलेली जी फाईल आहे ती कंट्रोल V आहे, ती पेस्ट केली. पहा आली का इकडे साईडला, इथं ठेवली पाहिजे, दूर ठेवली पाहिजे आहे का. आणि याला सुद्धा काय करायचंय, राईट क्लिक, मेक अ ग्रुप आहे का. तुम्ही याला उचलून परत आपल्या ठिकाणी इथं आणून ठेवून द्यायची आहे का. उचलून कुठे ठेवा, इथं आली काय. आणि याला राईट क्लिक करून मेक अ कंपोनंट सुद्धा करून घ्यायला, म्हणजे याच्यामध्ये जो हा बनलाय याला ग्रुप आणि मेक अ कंपोनंट दोन्ही केल्याच्या नंतर याला एकदा एक सहज म्हणून इथं काय करा, इथं प्रेसफुल करून घ्या असं. आणि याच्यामध्ये इथं कलरिंग देऊया आपण, आला. आणि यालाच प्रत्येक ठिकाणी आपल्याला ठेवायचं. याला मूव्ह करूया खाली थोडं आहे, आणि थोडं अजून मूव्ह करायचं असेल तर खाली अजून मूव्ह करू शकता. पहा इथं आहे. आणि यालाच क्लिक करून तुम्हाला काय करायचंय, कंट्रोल होल्ड करून प्रत्येक ठिकाणी इथं ठेवायचं आहे. पहा आहे. आणि यालाच इथं क्लिक करून एक साईडला सुद्धा ठेवतोय. आणि इथं मी याची डिझायनिंग बनवतोय, म्हणजे याच्यामध्ये मला एक होल पाहिजे. डबल क्लिक हिअर अँड सर्कल घेतला आणि इथं सर्कल बनवलाय. आणि याच्यामध्ये मला काय पाहिजे, तिथं होल. कंट्रोल होल्ड करून ऑन फेस नाव आलंय, कट केलंय. म्हणजे इथं जसं याला कट केलंय तसं याच्यामध्ये सुद्धा इथं चेंजेस होणार. पहा म्हणजे इथं जी काय चेंजेस केली तर बाकीच्यांमध्ये सुद्धा इथं चेंजेस होणार. आता लाईट याच्यामध्ये इथं सुद्धा बसू शकता, याच्या खाली सुद्धा बसू शकता. पहा ऐका, याच्या खाली सुद्धा पहा, इथं खाली सुद्धा बसू शकता. ऐका, मध्ये नाही, म्हणजे प्रत्येक ठिकाणी तुम्ही लाईट बसू शकता. ही झाली तुमची फॉल सिलिंगचा बेस. जर काही तुम्हाला समजलं नसेल तर कमेंटमध्ये टाका, आणि आवडला असेल लेक्चर तर लाईक करा. आणि तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायचे असेल तर तुम्ही सबस्क्राईब करू शकता. आणि माझे समोरचे जे प्लेलिस्ट मधले व्हिडिओ आहे ते तुम्ही बेसिकचे नक्कीच पहा. काही क्वेश्चन तुमचे असेल तर कमेंट्स तुम्ही करू शकता. थँक्यू.